ताजा आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी झुमो न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। खंडेरायाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आदर्श गाव धामणी येथील बोल्लाई माता माळरानावर वृक्षारोपण करण्यात आले। सध्या पावसाचे प्रमाण आणि पर्यावरणाचा समतोल बिघडलाय, याचे कारण पृथ्वी तलावर भासणारी झाडांची कमतरता, बेसुमार होणारी वृक्षतोड, सततचा पडणारा दुष्काळ, वनवा लागणं आणि इतर अनेक समस्यांमुळे आपल्या परिसरातील माळरान उजाड झालंय। धामणी गावामध्ये हा वृक्षारोपण सोहळा पार पडला। गाव आणि परिसरामधील तरुणाईने पुढाकार घेतलाय, त्यासाठी अनेक अधिकारी पदाधिकाऱ्यांचं मार्गदर्शन देखील मिळालंय। विशेषतः हे तरुण दिवसभर तब्बल 10 तास वृक्ष लागवड, त्याचप्रमाणे त्या झाडांना पाणी घालणं यासाठी खूप अतोनात प्रयत्न करत आहेत। तसेच भविष्यात सर्वांनी वृक्ष संवर्धनाची जबाबदारी घेतली आहे। या उपक्रमास महाराष्ट्र राज्य अप्पर गृह सचिव कैलास गायकवाड, DYSP गजानन टोंपे, पंचायत समिति सदस्य रविंद्र करंजखेले, दैनिक सामनाचे उपसंपादक ॲडव्होकेट विठ्ठलराव जाधव पाटील, PI कृष्णदेव खराडे, माननीय सरपंच अंकुश भूमकर, तानाजी राजगुडे, उदयसिंह वाळुंज, प्रकाश वाळुंज, चेतन लोखंडे, पोलीस अधिकारी विनोद गायकवाड, ग्रामसेवक RR मोरे, कृषी सहाय्यक छाया शिंदे, बीट अंमलदार विलास साबळे, पाणीपुरवठा अधिकारी निंबाळकर, आरोग्य कर्मचारी विकास करपे, श्री गायकवाड आदी मान्यवरांनी भेट देऊन तरुणांनी केलेल्या या कामाचं कौतुक केलंय। धामणी ग्रामस्थांच्या वतीनं युवकांच्या मदतीनं धामणी गावच्या गायरानावर जी वृक्ष लागवड 2-4 दिवस होत आहे, त्या वृक्ष लागवडीसाठी धामणी ग्रामस्थांचा अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद असा मिळत आहे आणि या ठिकाणी सगळेच झाडं लावतात, पण अशी उत्कृष्ट दर्जाची देशी झाडं लावण्याचा प्रयत्न धामणी ग्रामस्थ धामणीच्या युवकांनी केला आहे। त्याचप्रमाणे ज्या धामणीच्या गायरानावर कधी एक झाड असं दिसत नव्हतं, त्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारची 400 झाडं लावण्याचा उपक्रम या ठिकाणी करण्यात आला आहे। त्याचप्रमाणे धामणी ग्रामपंचायतीच्या वतीनं धामणी गावचे सरपंच सागर जाधव असतील, त्याचप्रमाणे ग्रामसेवक मोरेभाऊ साहेब असतील। ग्रामस्थांनी एक 15-20 दिवसापूर्वी गावामध्ये बैठक घेतली, त्या बैठकीमध्ये जे उजाड माळरान आहेत त्या उजाड माळरानावर वृक्षारोपण करण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला आणि त्या निर्णयाला प्रतिसाद म्हणून या धामणी गावचे सरपंच सागर जाधव यांच्या नेतृत्वाखाली सगळे ग्रामपंचायत सदस्य आणि विशेषतः गावातील सगळे नवयुवक, त्यामध्ये दीपक जाधव शिवसेनेचे शाखाप्रमुख असतील, त्याचप्रमाणे आकाश जाधव असेल, राहुल असेल, आमचा सोनवणे असेल, त्याचप्रमाणे मंगेश, निखिल, दीपक, बाळशिराम, नयन, ह्या सगळ्यांनीच एक निर्णय घेतला आणि ह्या गावातील तरुणांनी पुढे येऊन गावामध्ये जवळजवळ 400 झाडांची लागवड आज या उजाड माळरानावर केलेली आहे। शासनाच्या जी सूचना आहे की झाडं लावा, वृक्ष लावा, वृक्ष जगवा, याला साजेसं काम या सगळ्या टीमनी केलेलं आहे। आम्ही सगळे ग्रामस्थ त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो। या तरुणांना सहकार्य करण्यासाठी धामणी ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी मोरे भाऊसाहेब, त्याचप्रमाणे कृषी सेवक छायाताई शिंदे ह्यासुद्धा यांनीसुद्धा चांगली मेहनत या ठिकाणी घेतलेली आहे। ही झाडं नुसती लावली नाहीत तर पाठीमागच्या वेळेससुद्धा सरपंचांनी आणि सगळ्या टीमनी जे वृक्षारोपण केलं ते 100% यशस्वी करून दाखवलेलं आहे आणि हे सुद्धा ते 100% यशस्वी करणार आहेत। याला सहकार्य म्हणून आपल्या उपसंपादक सामनाचे विठ्ठलरावजी जाधव यांनीसुद्धा या सगळ्या मुलांना अत्यंत चांगल्या पद्धतीने सहकार्य केलेलं आहे। अंकुशराव असतील, ही सगळेच म्हणजे पाणलोट समितीने सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने सहकार्य या टीमला केलेलं आहे। मी संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने पुन्हा एकदा या सरपंच आणि त्यांच्या सगळ्या टीमचं या ठिकाणी। निरंजन शिंदे, झूम ऑन न्यूज, आंबेगाव।